नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कर्ली माशाचे सार. इथे मी कर्ली मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत. हळद, मीठ आणि थोडंसं कोकम लावून घेतलं आहे. साराचं वाटप बनवण्यासाठी टोमॅटो, कोथिंबीर, चिंच थोडीशी, 4-5 लसूणच्या पाकळ्या, थोडासा कांदा घेतला आहे, 7 काळी मिरी, लवंग आणि तिरफळ घ्यायचं आहे. 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धणे घेतले आहेत. आठ ते 10 बेडगी मिरची भिजवून घेतली आहे. बेडगी मिरची तिखट नसल्यामुळे ज्यांना तिखट आवडतं त्यांनी 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तसेच अर्धा नारळाचं खोबरं मी इथे घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये सगळ्यात पहिलं टोमॅटो, लाल मिरची, हिरवी मिरची, धणे आणि बडीशेप हे सर्व पहिलं वाटून घ्यायचं आहे. लवंग, मिरी आणि तिरफळसुद्धा यामध्ये मी घातलं आहे. मिरची, टोमॅटो थोडं वाटून झाल्यानंतर उरलेलं खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर हे सर्व घालून बारीक पेस्ट बनवायची आहे. खूप छान अगदी क्रीमी वाटून घ्यायचं आहे, तेव्हा आपलं सार छान मऊसूद होणार आहे. आता हे वाटप मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. कढईमध्ये तेल गरम करून लसूण आणि कांदा घालायचा आहे. कांदा लसूण चांगला भाजल्यानंतर वाटप घालायचं आहे. आपल्याला सार जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. मी थोडंसं दाटसर ठेवलेलं आहे कारण भात आणि चपाती दोन्ही बरोबर खाता यावं. हळद आणि मीठ घालायचं आहे. कर्दी माशांना मीठ लावून ठेवलेलं आहे, त्यामुळे काळजीपूर्वक मीठ घालायचं आहे. आता साराला उकळ यायला लागली आहे. साराला उकळ आल्यानंतरच मासे घालायचे आहेत. एक एक करून मी सर्व मासे घालून घेतले आहेत. दोन ते 3 कोकम घालायचे आहेत. आम्ही सार बनवताना 5 ते 6 कोकम घालतो, पण मी इथे चिंच वापरली आहे म्हणून मी 2च कोकम घातली आहेत.
एक कमेंट आली होती की चिंच आणि कोकम पण घातली खूप आंबट बनेल. तर नाही बनत आंबट, खूप टेस्टी सार बनतं. करून बघा. खूपच टेस्टी कर्ली माशाचं सार तयार झालं आहे. भाकरी, भात, चपाती कशाबरोबर तुम्ही हे सार खाऊ शकता. कर्लीच्या साराची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनची घंटी दाबा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.